नमस्कार, मी भूमिका पाटील. मी लालन पाटील. गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षात सासू सुनेच्या या खवईगिरीत तुम्ही पण सामील व्हा. चला सुरुवात करूया. साहित्य: कणिक 250 ग्रॅम, गूळ 150 ग्रॅम, तीळ 2 चमचे, ओवा 1 चमचा, तूप 100 ग्रॅम आणि मीठ चवीनुसार. कृती: सर्वप्रथम 2 कप पाणी गरम करून घ्या. त्यात गूळ टाकून विरघळून घ्या. त्यानंतर कणिक, तीळ, ओवा, मीठ एकत्र करून घ्या. या पिठात गुळाचे पाणी गाळून टाकून घ्या. चमच्याने सगळं नीट एकत्र करून घ्यावे. साधारण पोळीसारखे पीठ मळून घ्यायचे. आणखीन पाणी लागल्यास तुम्ही ऍड करू शकता. आता चकती करून घ्यायची. त्यानंतर दशमी पोळीसारखी लाटून घ्या आणि तुपात खरपूस भाजून घ्या. खमंग आणि पौष्टिक दशमी रेडी झाली आहे. ती तुम्ही ठेचा, कोरडी लसणाची चटणी यासोबत सर्व करू शकता. धन्यवाद. दशमी नक्की करून बघा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली तर सबस्क्राईब, कमेंट अँड शेअर करा.